सुनंदाई कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, कुडाळ. संपर्क 9869 27 43 19. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा. काल राजापूर तालुक्यामध्ये रिफायनरीचा काही सर्वे चालू होता. हा काय पहिला सर्वे नव्हता, च्या अगोदरही सर्वे अनेक होऊन गेलेले आहेत. तर त्याची पाहणी करण्यासाठी मी तिथे गेलो होतो आणि काल जो काय प्रकार घडला, काही प्रमाणामध्ये मीडियामध्ये त्या उलटसुलट बातम्या यायला लागल्या की म्हणे मी माफी मागितली. मी माफी कशासाठी मागितली तर त्याच्या जमावामधले एका कोणाचं तरी म्हणणं होतं की मला शिवी दिली. मला जर कोणी शिवी दिली असेल तर मी माफी मागतो. एक दुसरा विषय, मी हात जोडले. होय, मी हात जोडले. मी बोललो तुम्ही शांत व्हा, तुम्ही जिथे म्हणाल तिकडे मी येतो, पण समजून घ्या सरकारचा प्रकल्प आहे. आणि हात याच्यासाठी जोडले की जर काल केसेस पडल्या असत्या, काय जर प्रकरण तिकडे चिघळलं असतं, काय जर वेगळं झालं असतं तर केसेस कोणावर पडल्या असत्या? माझ्या माता भगिनींवर पडल्या असत्या. आणि मला ते नको होतं. किती होत्या मोजून 150 पावणे 200 होते. हा सगळा जो जमा होता 150 पावणे 200 होता. आम्ही सहज कुठे जातो, 70-80 लोक तर आमच्यावर सहज असतात. पण आम्हाला त्यांच्याशी संघर्ष करायचा नव्हता. पोलीस मला बोलत होते तुम्ही गाडीत बसा, आम्ही मार्ग काढतो. मी अरे माझीच लोक आहेत, कशाला गाडीत बसू? मी एकदा नाही 2दा गाडीतून उतरलो, त्यांच्यामध्ये गेलो, त्यांना जे सांगायचं ते सांगितलं. त्यांना तिथेही बोललो की तुम्ही माझी लोक आहात, तुम्हाला एकटं सोडून आम्हाला हे काय करायचं नाही आणि संघर्ष तर करायचंच नाही तुमच्याबरोबर. हे सांगण्याचं जे धाडस आहे ना, ते तिकडच्या स्थानिक आमदार, ज्याला प्रकल्प हवा आहे पण तिकडे तो आला नाही, प्रकल्प व्हावा असं योगदान त्याचं 1%ही नाही. जर असा त्याच्याबरोबर प्रकार घडला असता ना, गाडी सोडून जंगलात पळाला असता राजन साळवी. आणि म्हणून हे भीती वगैरे घाबरणं राणेंच्या रक्तात नाही, लक्षात ठेवा. ठाकरे 2.5 वर्ष सत्तेमध्ये होते, थेट संघर्ष केला त्यांच्याबरोबर, लोळवलं त्यांना 2.5 वर्ष. त्यांना नाही घाबरलो. अरे ही तर आमची लोक आहे. म्हणून काल जो काय प्रकार घडला तो काही प्रमाणामध्ये जो काय वेगळ्या अँगलनी दाखवला गेला, त्याच्यासाठी मी आपल्या समोर आलो. काल राजापूर तालुक्यामध्ये रिफायनरीचा काही सर्वे चालू होता. हा काय पहिला सर्वे नव्हता, च्या अगोदरही सर्वे अनेक होऊन गेलेले आहेत. तर त्याची पाहणी करण्यासाठी मी तिथे गेलो होतो आणि काल जो काय प्रकार घडला, काही प्रमाणामध्ये मीडियामध्ये त्या उलटसुलट बातम्या यायला लागल्या की म्हणे मी माफी मागितली. मी माफी कशासाठी मागितली तर त्याच्या जमावामधले एका कोणाचं तरी म्हणणं होतं की मला शिवी दिली. मला जर कोणी शिवी दिली असेल तर मी माफी मागतो. एक दुसरा विषय, मी हात जोडले. होय, मी हात जोडले. मी बोललो तुम्ही शांत व्हा, तुम्ही जिथे म्हणाल तिकडे मी येतो, पण समजून घ्या सरकारचा प्रकल्प आहे. आणि हात याच्यासाठी जोडले की जर काल केसेस पडल्या असत्या, काय जर प्रकरण तिकडे चिघळलं असतं, काय जर वेगळं झालं असतं तर केसेस कोणावर पडल्या असत्या? माझ्या माता भगिनींवर पडल्या असत्या. आणि मला ते नको होतं. किती होत्या मोजून 150 पावणे 200 होते. हा सगळा जो जमा होता 150 पावणे 200 होता. आम्ही सहज कुठे जातो, 70-80 लोक तर आमच्यावर सहज असतात. पण आम्हाला त्यांच्याशी संघर्ष करायचा नव्हता. पोलीस मला बोलत होते तुम्ही गाडीत बसा, आम्ही मार्ग काढतो. मी अरे माझीच लोक आहेत, कशाला गाडीत बसू? मी एकदा नाही 2दा गाडीतून उतरलो, त्यांच्यामध्ये गेलो, त्यांना जे सांगायचं ते सांगितलं. त्यांना तिथेही बोललो की तुम्ही माझी लोक आहात, तुम्हाला एकटं सोडून आम्हाला हे काय करायचं नाही आणि संघर्ष तर करायचंच नाही तुमच्याबरोबर. हे सांगण्याचं जे धाडस आहे ना, ते तिकडच्या स्थानिक आमदार, ज्याला प्रकल्प हवा आहे पण तिकडे तो आला नाही, प्रकल्प व्हावा असं योगदान त्याचं 1%ही नाही. जर असा त्याच्याबरोबर प्रकार घडला असता ना, गाडी सोडून जंगलात पळाला असता राजन साळवी. आणि म्हणून हे भीती वगैरे घाबरणं राणेंच्या रक्तात नाही, लक्षात ठेवा. ठाकरे 2.5 वर्ष सत्तेमध्ये होते, थेट संघर्ष केला त्यांच्याबरोबर, लोळवलं त्यांना 2.5 वर्ष. त्यांना नाही घाबरलो. अरे ही तर आमची लोक आहे. म्हणून काल जो काय प्रकार घडला तो काही प्रमाणामध्ये जो काय वेगळ्या अँगलनी दाखवला गेला, त्याच्यासाठी मी
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर